पुढे ना अरे दोळ्यान पळयला बारा भानगड जातली बार मानगड कित्याक असाच हाय पळयला वच्चा यो तुम्ही. वच्चा यो गेलतो आम्ही पत्र हा म्हणून गेले नाही यो, ह्यात कर तू गेले घर पावले यो फर्स्ट टाइम येईल दिसतो हा. यो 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 तुमचं पत्र आहे हंग असं मडील मरतोय बापे हिंगा अशी मरे पत्र आहे खं गेल तर पत्र हिंगा तशी कित रे फुला पत्र घाण झालं दिसता अरे पाप्या कित करया पत्र लो एक काम करता हांव. ते मम्मी विचारता विचार विचार किती काम म्हणे विचार म्हणजे मम्मी ए मम्मी मम्मी ना रे ए मम्मी अगे हिंग पत्र येशील पुरा घाण झाले तू आत येईल रे पत्री चालू आत येला हई खो गेलं सगळी विचार भाऊ हा पत्र आसात कसले पत्र तुमका पत्र आमकां ते वयर घालचे पत्र हा हा वयर घालचे आसा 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 कशें पडटा ते एक कितले फुटाचे आमकां 20 फुटाचे 20 फुटाचे 1000 रुपये 1000 रुपये तसं दोन घेतला किती जातले दोन घेतल्यार हे का 1800 रुपये जातले तीन घेतल्यार 3 घेतला आणि कमी येतात तुमका तर आमकां 5 घेतला किती जातले पळय सांग 5 घेतला न्ही 5 घेतला 5 घेतल्यार 4500 रुपये जातले तसं जाल्यार आमकां सांग 10 घेतला किती जातले 10 घेतला 7500 रुपये जातले 7,500 किती जायशील तर आमकां न्ही खूप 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 भरपूर जाले ते पत्र पळयत न्ही हिशोब- भरपूर. हिशोब हिशोब ना नाका, आमकां. हिशोब नाका. भरपूर म्हणल्यार कितले जायशिले आमकां 100 100चे एक सांगा पळय 100 घेतला मरे 80,000 रुपये दिया पळय 80,000 न्ही हय. तसं जाल्यार आमकां एक सांग सांग ते सांग कितले घेतल्यार आमकां फुकट मेळटले कितें फुकट हा कितें फुकट जाईल का फुकट फुकट म्हणून येता हिंगा अरे तुझ्या आधी त्यांनी मस्तर केलं मरे वडार पडले मस्तर आई तुम्ही किती करतो तुम्ही केलं सगळे पत्रा दुकानात होते आता अरे बाबा तो आणि सोबत तू कोण पत्रा दुकानात चप्पल घेऊन मारू येईल त्यांना अरे बाबा तू मरे त्यांची सांगतील आहे ते शाळे पिशा लोक ते पंचा पिशी ते किती पाठी ना टेन्शन बरं नका आणि किती होतील तो गेला म्हणल्यार पुढे आता जाम झालं रे देवा घराकडे गेलं ते मम्मीने यार मारले रे देवा पायाक आणि थंय दुकानाकडे गेलं ते दुकानवाल्यानं मारले रे बाबा नाही ते झाले पत्रिकाच्या आल्या पत्र मरे माझ्याकडे एक आयडिया असा सांग किती एक सांग यो. हा, सांग. अरे झाले डन बस कमाई आता यो. अगे किती झालं तोंड घेऊन कित्या बसला पत्र तो नले कोण आहे? दोन भुरग्यान आज हट घाण झाला फुला उदास मन गेल पडे बोटी काढो की वर नाकत आता काम दिलं शिलो तुमका सकाळच्या शोधून जाम जाम गेल पडे हा किती आज होत तुझे काम केलं मी यो आता अरे कसले काम म्हणून पत्र घालून चांगलं जायचं आमका समुद्रात अरे पप्प्या समुद्र आहे इथं हळद पत्र घालून आता आम्ही घाईल मरे घातला मी आणि खरं घातलं तुम्ही हे. उगीत आम्ही ऐकत भंडार होतो. उगीत भंडार मानणार यो, यो, जाते, यो. हा पड्या तुमचे पत्र बी घाईल पड्या यो, यो, यो. खै दे पत्र घाईल खै दे पळे अंगा घातला अरे हे आले किती घाल म्हणता रे का आणि पप्पा सांगेल मरे आम्ही सांगेल की आमचा पत्र घाल पत्र घाल म्हणे हा पैसे रे हा पैसे ना मस्त फकाण आमगे मारू सांगता आम्ही करणार पीसी काही आता खा माती मग